कोल्हापूर शहरात सोमवारी दिवसभर पावसाची रिपरिप सुरू होती, मात्र आज दिवसभर पावसानं विश्रांती घेतली, त्यामुळे पाणी पातळी वाढण्याचा धोका तुर्ताला तरी टळलाय. पंचगंगा नदीपात्रातून बाहेर पडलेलं पाणी परतीच्या दिशेनं जात असून गायकवाड पुतळ्याच्या एका बाजूला गेलंय, त्यामुळे गंगावेस ते शिवाजी पूल रस्ता खुला झालाय. तसंच शहरातील इतर पूरबाधित क्षेत्रातही पाणी पूर्णपणे ओसरलंय. मागील आठवड्यात झालेल्या जोरदार पावसानं पंचगंगा नदीपात्र ओलांडून पाणी पंचगंगा तालीमंडळापर्यंत आलं होतं, मात्र त्यानंतर पावसानं विश्रांती घेतली आहे. सोमवारी दिवसभर पाऊस पडल्यानं आता पाऊस पुन्हा स्थिरावणार अशी शक्यता होती, मात्र आज दिवसभर पाऊस थांबला, त्यामुळे पाणी पातळी वाढण्याचा धोका तुर्तास टळलाय. पंचगंगा नदीपात्राबाहेर पडलेलं पाणी संथगतीनं कमी होत असून ते गायकवाड पुतळ्याच्या एका बाजूपर्यंत गेलंय, त्यामुळे गंगावेश पासून शिवाजी पुलाकडे जाणारा रस्ता खुला झालाय. तसंच कोल्हापूर शहरातील लक्ष्मीपुरी, सुतारवाडा, शाहूपुरी, कुंभार गल्ली अशा पूरबाधित क्षेत्रातून पाणी पूर्णपणे ओसरलंय. कसबा पावडा ते शिये मार्ग वाहतुकीसाठी खुला झालाय. राजाराम बंधाऱ्याजवळ पंचगंगा 37 फुटावरून वाहत असल्यानं बंधाऱ्यावरून होणारी वाहतूक बंदच आहे.